सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी हे चालू आहे आणि याच निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी असेल महाबीती असेल या दोघांमध्ये ही मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे आणि त्याच पद्धतीने महायुतीमध्ये एकूणच राज्यातल्यात काही विधानसभा मतदारसंघामध्ये दोन दोन जे ते हे कॅन्डिडेट देण्यात आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीकडनं जे आहे ते दोन उमेदवार देण्यात आलेले आहेत. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आता जे आहे ते दिंडोरीचे विद्यमान आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आहेत उमेदवार आहेत. आपण प्रचार करताय मार्केटमध्ये, या सगळ्या घटनेकडे कसं बघताय? एकूणच महायुती आहे, महायुती असताना सुद्धा दोन उमेदवार म्हणजे शिवसेनेने सुद्धा कॅन्डिडेट दिलेला आहे. पहिले तर मी आता फटाकड्याच्या दुकानात आलो आहे म्हणून ह्या फटाका स्टॉलवाल्यांना बिचाऱ्यांना सगळ्यांना मनापासून दीपावळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. का तुम्ही लहान मोठ्या मुलांचं माणसांचं दिवाळी साजरी करण्यासाठी एवढा अट्टहास करून इथं दुकानं लावून आणि त्यांना जागेवरची सेवा उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. तसं तुमच्या जय महाराष्ट्रच्या टीमला सगळ्यांना शुभेच्छा देतो. का जे आता राजकीय परिस्थिती तशी दीपावळी ही शुभ दीपावळी म्हणून त्या ठिकाणी सांगितली जाते, परंतु राजकारणात आज दिवाळीच्या ह्या शुभ मुहूर्तावरसुद्धा ज्या पद्धतीनं युतीतच दोन दोन उमेदवार, तर त्याच्यात काही फार विचार करू नका. वरच्या स्तरावर हा विषय 100% मिटवला जाईल, कारण हा वरिष्ठ किंवा महायुतीच्या नेत्यांपुरताचा विषय नाही आहे, हा सर्वसामान्य जनतेला संभ्रमात पाडणारा विषय आहे, म्हणून तो मिटेल. ये हा धोका फक्त दिंडोरीसाठीच नाही आहे, महाराष्ट्रात अशा पद्धतीच्या काही ठिकाणी महायुतीचे दोन दोन जे कॅन्डिडेट देण्यात आलेले आहेत, कितपत धोका वाढतो याचा? नाही, आता ते मी सांगितल्यावर बा धोका, तर मला कालपासून जी सर्वसामान्य मग राजकारणातला अभ्यास असेल नसेल, पण प्रत्येकाला वाटतं का बाबा दोघं भाऊ तिघं भाऊ एकत्र असताना त्यांनी ऐन वेळेला असे तुटाफूट करणं याला काही प्रपंच म्हणत नाही. तसंच मी म्हणतो का हे अगदी अंतिम टप्प्यात जर असं केलं तर निव्वळ जिथं जिथं असा प्रकार झाला असेल तिथंच नाही तर त्याचा परिणाम हा महाराष्ट्रातसुद्धा कमी जास्त प्रमाणात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण या संदर्भात काय जे अजितदादांशी बोललेलं आहात किंवा ये इथे काय घडू शकतं यामुळं आपण या संदर्भात चर्चा केली? तर मी कालही फोन केला होता, मी आजही फोन केला आणि दादांना तेच सांगितलं का आपण CM साहेबांबरोबर बोला, DCM साहेबांबरोबर बोला आणि महायुतीला इतके चांगले दिवस आता लोकांमध्ये चर्चा आहे. तर आता इथं फटाकड्याच्या मार्केटमध्ये जर ह्या ताई आल्यात यांना वगैरे कोणाला जर तुम्ही विचारलं तर 700-750 रुपये वन टाईम दीपावळीच्या मुहूर्तावर त्यांना मिळाले. दिवाळी एकदम सुखात, या लाईटची बिलं 0 बिल लगेच आलं, 2.5 लाख रुपये बिल होतं, 3 लाख रुपये बिल होतं. म्हणजे यंदाची दिवाळी तुमच्या सरकारनं महायुतीच्या सरकारनं खूप चांगली भेट दिली, पण तुमच्यातच तुम्ही भेट दिल्यावर तुमच्या भेटीचा आम्हाला काही देण्याचं जे वेळ येते त्याच वेळेला तुम्ही असं जर केलं तर ते संभ्रम अवस्था तयार होते असं मला तरी वाटतं. यामागे कारण सांगितलं जातं, शिवसेनेच्या काही नेत्यांनी सांगितलं नांदगावमध्ये समीर भुजबळांनी जी भूमिका घेतली म्हणून शिवसेनेने राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात आपले अधिकृत कॅन्डिडेट दिलेले आहेत. आपल्याला किती यामध्ये खरं किंवा तथ्यवाढ? नाही, आता खरं खोटं म्हणण्यापेक्षा काल भाऊलाल तांबडे साहेबांनी शिवसेना प्रमुख आणि भाऊ चौधरी साहेबांनी जे चॅनलला सांगितलं किंवा यूट्यूबवर वगैरे बघितलं ऐकलं तर ते तसंच आहे. आता ते असेल त्याच्यासाठी झालं का अजून काही वेगळं कारण आहे का? 6 ठिकाणी अजूनही मी आत्ता ऐकलं का 6 ठिकाणी अशाच प्रकारचा थोडासा हेवा किंवा उलटापालटा किंवा कमी जास्त झाल्याचं वरची चर्चा आहे. तर मला वाटतं आज 5 वाजता काही बैठक आहे, त्याच्यात तो निर्णय होईल. समजा दोन्ही उमेदवार महायुतीचे या मतदारसंघात लढले, निवडणूक लढले, तर काय भूमिका राहणार आहे आणि रिझल्ट काय असेल? सोपं गणित आहे ना, पावसाच्या तोंडावर जर भावाभावांनी वेगळं घेतलं तर एकाने पडवीला राहावं लागतं काही दिवस, ते आम्ही राहून पाहिलंय. दोन भावांमध्ये लगेच वेगळं, एक तर आधीच सगळं प्लॅनिंग किंवा नियोजन करून बाबा हे जमणार नाही, तर मग जो तो ज्याच्या त्याच्या तयारीत राहिला असता. आता हे सगळं तुमचं ठरून आलं जुळून आलं आणि शेवटच्या टप्प्यावर जर झालं तर त्याचा बऱ्याच ठिकाणी हा परिणाम होतो का दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ ही जी काही म्हण आहे असं होऊ शकतं ना, त्याला काय?
अत्यंत सूचक वक्तव्य जे आहे ते नरहरी झिरवाळ यांनी केलेले आहे। या सगळ्या गोष्टी संदर्भात वरिष्ठ पातळीवरती निर्णय लवकर जे आहे ते एकूणच घेतला जाईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे। त्यामुळे या सगळ्या या घटनेच्या अनुषंगाने वरिष्ठ पातळीवरती आता काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल। किरण गोटूर, जय महाराष्ट्र न्यूज, नाशिक।